ते झटपट असे उडी वडे बनवण्यासाठी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. इथे मी 3 टेबलस्पून एवढे धने घेतलेले. धने 15 असतील. काळी मिरी 12 ते 15 काळी मिरी आहे. त्याच्यानंतर 1.5 टेबलस्पून एवढं जिरं आहे. 1.5 टेबलस्पून मेथी, 1.5 टेबलस्पून बडीशेप आहे. 1/4 कप एवढं उडीद डाळ, 3 कप एवढं तांदळाचं पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे सगळं. ज्वारीचं पीठ आहे पाऊण कप आणि गव्हाचं पीठ आहे पाऊण कप. ह्या कपाने मी सगळं मापून घेतलेलं आहे. एक मेजरिंग कप असं ठेवून द्यायचं. जर नसेल जर मेजरिंग कप तुमच्याकडे तर घरातली कोणतीही वाटी घेतली तरी पण चालेल. त्याने कसं व्यवस्थित असं परफेक्ट आपली रेसिपी बनवून तयार होते. अर्धी वाटी बेसन आहे. आता आपण हे जे साहित्य आहे ना सगळं ते सगळं भाजून घेऊया पीठ सोडून. इथे मी तवा तापवून घेतलाय. भिड्याच्या तव्यावरती मी करते. उडीद डाळ थोडीशी भाजून घ्यायची आहे पहिली. करपवायचं नाहीये, थोडं थोडं असं खरपूस असं भाजून घ्यायचंय. हे सगळं टाकते मी आणि व्यवस्थित असं हे भाजून घ्यायचंय. आता हे छान असं भाजून झालेलं आहे. काढून घेते प्लेटमध्ये, थंड करून घेते. थंड करून झाल्यावरती मिक्सर मधून वाटून घेणार आहे. पावडर करून घ्यायची त्याची. छान असं मस्त सुगंध सुटलाय. हे असं धने, जिरे, मेथी, उडीद डाळ घातलं ना का छान एक मस्त एक सुगंध येतो आणि चवीला छान लागतात हे वडे. नक्की जरूर ट्राय करून बघा. गॅस ही बंद केलेला आहे. थंड करून घेते एका प्लेटमध्ये काढून. आता आपण पीठ मळून घेऊया. तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं मी हे सगळं. गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन आणि हे जे आपण धना, जिरा, मेथी, उडीद डाळ वगैरे होतं ना ते मी सगळं थंड करून घेतलं आणि छान असं हे वाटून घेतलेलं आहे. मिक्सर मध्ये फिरवून घेतलेलं आहे. छान असं मस्त याचा सुगंध सुटलाय एकदम. आणि गरम पाण्यामध्ये हे पीठ मळायचं आहे. थोडीशी हळद टाकते. मीठ चवीनुसार आणि गरम पाण्यामध्येच मळून घ्यायचं हे पीठ. सगळं मिक्स करून घ्यायचंय. हाताने मिक्स करून घेते. थोडं थोडं पाणी टाकून, गरम पाणी आहे. काहीतरी चमचा वगैरे घ्यायचा आहे आणि त्यांनी मग मिक्स करून घ्यायचंय पीठ. पीठ आता मळून घेतलेलं आहे. आता हे मी अर्धा तासासाठी झाकून ठेवून देते. म्हणजे छानपैकी असं पीठ येईल. नंतर आपण वडे करूया त्याचे. हे बघा इथे अर्धा तास झालेला आहे. मस्तपैकी छान असं पीठ आलेलं आहे. एकदा थोडं थोडं घेऊन मस्त आलेलं आहे. आता त्याचे वडे थापून घेऊया. जर चिटकत असेल तर थोडंसं तेल लावायचंय. जास्त चिटकत असेल तर गोळे करायचे छोटे छोटे. साईडला मी थोडंसं तेल घेते. तेल तापत ठेवलेलं आहे. एवढे गोळे करायचे. गोळे करून घेते आणि वडे थापायला घेऊया आपण. वडे थापायचे कसे तर इथे मी घेतले ही तेलाची पिशवी घेतली आहे. केळीचं पान असेल तर केळीच्या पानावर थापले तरी पण चालतात. काही काही जण बोटाने पण थापतात. काय बोटाने थापायचं नाही तर मग ह्याने थापायचं. असं पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित यायला पाहिजे ते. कुठे पातळ कुठे जाड असे असतील तर ते फुगणार नाही व्यवस्थित. तळून घेते मी हे. आता असे थापले तरी चालतील, नाही तर हे असे बोटाने थापले तरी चालतील. बोटाने कशी त्याच्या बोट उमटतात असे. हे बघा
आता हे ना तळून घेऊया आपण. पिढ्याचा तवा घेतलाय, त्याच्यावरतीच मी आता करून घेते, तळून घेणार आहे. तेल तापवून घेतलेलं आहे, आता हे सोडते. हे बघा छान मस्त पैकी हा बघा फुगतोय. हा बघा मस्त टम करून फुगलेला आहे. छान असे टम्म करून फुगतात हे वडे. हे बघा आणि फास्ट फ्लेम वरतीच ह्याला तळून घ्यायचंय. असे सगळे वडे मी तळून घेते. एकदम आता लो मध्ये एकदम परतवायचंय, नाहीतर ते उडू शकतात, अंगावरती तेल उडू शकतं. हे बघा छान असे मस्त टम्म फुगलेले. काढून घ्यायचे जाळीवरती, चाळणीमध्ये.